एखाद्या महामानवासारखा राजांसाठी स्वराज्याचा अखंड रक्षणाचा वसा घेत रायगड भूमीवर पाय घट्ट रोवून उभा होता. राजांना भरोसा देत, त्यांचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठीचा विश्वास देत. राजांसाठी बाहू पसरून उभा होता तो रायगड. आपली कणखर कातळ माया त्याने राजांसाठीच राखली होती. रायगडावर येताच नव्या हुरूपाने राजे, नव्या मोहिमा, नवी मुलुकगिरी यात पूर्णपणे अडकून गेले. एक एक करत सर्व गड आणि मुलूक पुरंदरच्या तहातून 2-1 वर्षात राजांनी मोकळे करून घेतले. स्वराज्य पुन्हा चहूबाजूंनी वाढत होतं आणि राजांच्या वाढत्या सत्तेने आदिलशाही आणि मुघल तख्त अस्वस्थ होत होतं. पण आता राजांना कुणीच आवरू शकत नव्हतं, बांधूही शकत नव्हतं. स्वराज्याच्या साऱ्या शत्रूंना त्यांनी आपल्या कर्तृत्वाने जरब बसवली होती. रणांगण सदर गाजवणारे राजांचे पेशवे, मंत्री, सचिव, सरनौबत तसेच राजांवर आणि स्वराज्यावर आपला जीव ओवाळून टाकणाऱ्या मावळ्यांची साथ अन ऐन जवानीच्या उंबरठ्यावर येऊ घातलेले बुद्धिमान शंभूराजे यांना पाहून राजांचं बळ सरत्या काळाबरोबर वाढतच होतं. संभाजी आणि राजाराम हे स्वराज्याचे 2 वारस, त्यांचे उमदे भविष्य होते. राजे आणि त्यांचे 2 वारस दोन्ही हळूहळू वाढत होते आणि त्याबरोबर राजांची उमेदही वाढीला लागली होती. पण राजारामांच्या जन्मानंतर थोरल्या राणीसाहेब सोयराबाई महत्वाकांक्षी होऊ लागल्या होत्या. राजारामांचं भविष्य ही त्यांनी उगा स्वतःच्या चिंतेचा विषय करून घेतला होता. आपल्या चिरंजीवांसाठी अनेक स्वप्न त्या पाहत होत्या. राजारामांच्या राजकीय भवितव्याची त्यांना आत्ताच काळजी लागली होती. शंभूराजे मोठे म्हणून नेहमी त्यांच्याच पुढे ते असणार आणि धाकलेपणाने राजारामांना त्यांच्या मागे चालावं लागणार, ही त्यांना असुरक्षित भावना सतत भेडसावत होती. सोयराबाईंचा शंभूराजांवरचा सावत्रपणाचा द्वेष मात्र वाढतच होता. पण राजे आणि मासाहेब यांच्या समक्ष त्या प्रत्यक्ष तसं दाखवू शकत नव्हत्या. पण तरीही संधी मिळताच शंभूराजांवरचा त्यांचा राग उफाळून येई आणि त्या भरात त्या अनेकदा कटू बोलही ऐकवीत असत. युवराजांच्या बरोबरीने साऱ्या गोष्टींवर राजारामांचाही हक्क आहेच असं सांगण्यास सोयराबाई कधीही कमी करत नसत. राजांच्या मागे तगादा लावत राजारामांसाठी त्यांनी काही एक पक्का विचार करावा याकरिता त्या जंग पछाडीत असत. राजे देखील बेचैन होऊन जात. या साऱ्यांनी त्यांच्या मनाची शांतता भंग होत राही. तरीही राजे अनेकदा प्रेमाने, आपलेपणाने सोयराबाईंना समजवण्याचा प्रयत्न करत त्यांना सांगत, राणीसाहेब, राजाराम आमचे धाकटे चिरंजीव आहेत, तेव्हा त्यांचं भविष्य आणि त्यासंबंधीचा विचारही आम्ही जरूर करू. तेव्हा शंभूंच्या बाजूने आपण चिंता न धरावी. ते आमच्या निर्णयाबाहेर किंवा आमच्या शब्दाबाहेर जायचे नाहीत. आम्हास त्यांच्याविषयी भरोसा आहे.